प्रिय मित्रांनो, ngSpice मधील ऑपरेटिंग पॉइंट एनालिसिस वरील ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत. यात शिकणार आहोत ऑपरेटिंग पॉइंट एनालिसिस कार्यान्वित करणे. ngSpice मधील इंटरॅक्टिव्ह मोड कमांड लाइन इंटरफेस आणि नेटलिस्ट फाईल मधील समाविष्ट कमांड स्क्रिप्ट वापरून किरचॉफचा व्होल्टेज लॉ पडताळणे. उबुंटू 12.04 ही ऑपरेटिंग सिस्टीम ngSpice वर्जन 23 सह वापरून स्थापन केली. इलेक्ट्रॉनिक सर्किटचे मूळ ज्ञान ह्या ट्युटोरियलसाठी पूर्वापेक्षित आहे. उबुंटू लिनक्स आणि शेल कमांड्सचे मूळ ज्ञान देखील आवश्यक आहे. दाखवलेल्या सर्किटच्या उदाहरणाचा वापर करू. सर्किटमध्ये 3 महत्त्वाचे नोड्स समाविष्ट आहेत: A, B आणि C. या व्यतिरिक्त एक चौथा नोड रेफरन्स किंवा डेटम नोड 0 म्हणून चिन्हांकित करणे आवश्यक आहे. हे कोणत्याही सर्किटसाठी अनिवार्य आहे. आधी दर्शविलेले सर्किट स्कीमॅटिकशी संबंधित ngSpice नेटलिस्ट example1.cir फाईल टेक्स्ट एडिटरमध्ये उघडूया. मी आधीच गेडीत टेक्स्ट एडिटरमध्ये हे उघडले आहे. लक्षात ठेवा की .cir एक्सटेन्शनने नेटलिस्ट फाईल सेव्ह केली आहे. आपण सर्व घटक जसे व्होल्टेज सोर्स, रेझिस्टर्स आणि करंट सोर्स पाहू शकतो. तसेच नोड्स एकत्र जोडण्याची माहिती देखील पाहू शकतो. ऑपरेटिंग पॉइंट एनालिसिस कार्यान्वित करण्यासाठी नेटलिस्ट फाईलमध्ये असलेला .op कमांडचा वापर करण्यात आला आहे. इंटरॅक्टिव्ह मोड कमांड लाइन इंटरफेस वापरून आपण हे सर्किट सिम्युलेट करू आणि किरचॉफचा व्होल्टेज लॉ पडताळू. टर्मिनलद्वारे ngSpice उघडू. उबुंटू डेस्कटॉप स्क्रीनच्या डाव्या कोपऱ्यावर जा. डॅश होम वर क्लिक करा. सर्च बार मध्ये टर्मिनल लिहा आणि एंटर दाबा. टर्मिनल विंडो उघडेल. विंडोचा आकार बदलू. आता मी त्या फोल्डरवर जाईन जिथे नेटलिस्ट फाईल example1.cir सेव्ह केली आहे. मी खालीलप्रमाणे करते. टर्मिनलवर टाईप करा सीडी स्पेस डेस्कटॉप /op-analysis आणि एंटर दाबा. आता ngSpice फाईल सिम्युलेट करू. आपण पाहूया हे कसे करता येईल. टर्मिनलवर टाईप करा ngSpice स्पेस example1.cir आणि एंटर दाबा. तुमच्या लक्षात येईल की आपण ngSpice कमांड लाइन इंटरफेस मध्ये आहोत. टाईप करा रन आणि एंटर दाबा. हे सर्किट सिम्युलेट करून रिझल्ट्स संचित करेल. आपण वरील सिम्युलेशन रिझल्ट्सना वापरून किरचॉफचा व्होल्टेज लॉ पडताळू. किरचॉफच्या व्होल्टेज लॉ नुसार बाह्य लूप भोवती असलेला डीसी व्होल्टेजचे मूल्य व्होल्टेज सोर्स V1 समान असावी. बाह्य लूप भोवती व्होल्टेजची गणना करू. त्यासाठी खालीलप्रमाणे करू. टर्मिनलवर ngSpice कमांड लाइन इंटरफेस मध्ये टाईप करा प्रिंट स्पेस व्ह ऑफ आ, बी प्लस व्ह ऑफ बी, सी प्लस व्ह ऑफ सी आणि एंटर की दाबा. येथे व्ह ऑफ आ, बी नोड्स आ आणि बी दोघांमध्ये व्होल्टेज ड्रॉप दर्शविते. प्रिंट कमांड त्याच्या उजव्या बाजूला नमूद केलेले गणनाचे निकाल दर्शवितो. टर्मिनलवर प्रदर्शित गणनाच्या निकालावर लक्ष द्या. दाखविल्याप्रमाणे हे 30 व्होल्ट आहे. आता डीसी व्होल्टेज सोर्स V1 व्हॅल्यूची गणना करा जे VA आहे. टाईप करा प्रिंट स्पेस व्ह ऑफ आ आणि एंटर दाबा.
टर्मिनलवर प्रदर्शित गणनाच्या निकालावर लक्ष द्या. जर दोन्ही निकाल समान असतील तर किरचॉफच्या व्होल्टेज लॉची पडताळणी केली जाते. दोन्ही व्होल्टेज व्हॅल्यूज समान असल्याने बाह्य लूप a, b, c आणि 0 साठी किरचॉफच्या व्होल्टेज लॉची पडताळणी केली जाते. आता आपण नेटलिस्ट फाईलमध्ये असलेल्या कमांड स्क्रिप्टचा वापर करून सर्किट सिम्युलेट करू आणि किरचॉफचा व्होल्टेज लॉ पडताळू. सुधारित केलेली नेटलिस्ट फाईल example-modified.cir दाखविल्याप्रमाणे आहे. तुम्ही पाहू शकता की कमांड लाईन इंटरफेसद्वारे कार्यान्वित केलेले सर्व कमांड्स नेटलिस्टमध्ये कंट्रोल स्टेटमेंट्स म्हणून समाविष्ट आहेत. म्हणजेच डॉट कंट्रोल आणि डॉट एनसी मधले स्टेटमेंट्स. टर्मिनल विंडोवर एचो कमांड त्याच्या उजव्या बाजूला लिखित मजकूर एचो करेल. तुम्ही पाहू शकता की नेटलिस्टमध्ये प्रिंट स्टेटमेंट समाविष्ट आहे. आता सुधारित नेटलिस्ट फाईल कार्यान्वित करू. ngSpice सिम्युलेटर एन्व्हायर्नमेंट मधून नेटलिस्ट सिम्युलेट करण्यासाठी सोर्स कमांड वापरली जाते. टर्मिनलवर टाईप करा सोर्स स्पेस example-modified.cir आणि एंटर की दाबा. हे सिम्युलेशन कार्यान्वित करेल आणि केव्हीएल पडताळण्यासाठी सरळ निकाल दर्शवेल. आधी दाखविल्याप्रमाणे निकाल समान आहेत. आपण ट्युटोरियलच्या अंतिम टप्प्यात आहोत. क्विट टाईप करून ngSpice सिम्युलेटरच्या बाहेर येऊ आणि एंटर की दाबू. थोडक्यात या पाठात शिकलो. दिलेले सर्किट ऑपरेटिंग पॉइंट एनालिसिस कार्यान्वित करणे. नेटलिस्ट फाईलमधील समाविष्ट कमांड स्क्रिप्ट इंटरॅक्टिव्ह मोड कमांड लाईन इंटरफेसद्वारे ngSpice वापरून किरचॉफचा व्होल्टेज लॉ पडताळू. स्क्रीनवर दिसत असलेल्या लिंकवर उपलब्ध असलेला व्हिडिओ बघा ज्यामध्ये तुम्हाला प्रॉजेक्टचा सारांश मिळेल. जर तुमच्याकडे चांगली बँडविड्थ नसेल तर आपण व्हिडिओ डाउनलोड करूनही पाहू शकता. स्पोकन ट्युटोरियल प्रॉजेक्ट टीम स्पोकन ट्युटोरियलच्या सहाय्याने कार्यशाळा चालविते. परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रही दिले जाते. अधिक माहितीसाठी कृपया contact@spoken-tutorial.org वर लिहा. स्पोकन ट्युटोरियल प्रॉजेक्ट हे टॉक टू अ टीचर या प्रॉजेक्टचा भाग आहे. यासाठी अर्थसहाय्य नॅशनल मिशन ऑन एज्युकेशन थ्रू आयसीटी एमएचआरडी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्याकडून मिळालेले आहे. यासंबंधी माहिती पुढील साईटवर उपलब्ध आहे. spoken-tutorial.org/nmeict-इंट्रो. जुडण्यासाठी धन्यवाद. आशा करते की हे ट्युटोरियल उपयुक्त ठरेल. मी रंजना भांबळे आपला निरोप घेते. सहभागासाठी धन्यवाद.